धुळे शहरातून 143 वर्षांची परंपरा असलेला बालाजी भगवान नाथांचा रथ निघतोय. रथोत्सव निमित्त 9 दिवस बालाजींचे वाहन काढण्यात येते. रथाच्या पहिल्या आरतीचा मान हा स्वर्गीय बाबूलाव बलराम अग्रवाल यांचे वारसदार कमलनयन बाबूलाल अग्रवाल, मंगलबाई कमलनयन अग्रवाल, मयुरेश कमलनयन अग्रवाल, कल्पेश कमलनयन अग्रवाल, वर्षा मयुरेश अग्रवाल, उज्ज्वला कल्पेश अग्रवाल, खुशी योगिता वैशदी गोविंद अग्रवाल, कार्तिकेय अग्रवाल यांना हा पहिला मान मिळतोय. धुळे शहरातून निघणाऱ्या भगवान बालाजींच्या रथाचे हे 144 वर्ष असून या रथावरील बालाजींची मूर्ती ही कैलासवासी विष्णू काकड यांचे आजोबा कैलासवासी रामनारायणजी महाराज यांनी आणली होती. कैलासवासी रामनारायणजी महाराज यांच्या स्वप्नात बालाजी भगवान यांनी येऊन त्यांना साक्षात्कार दिला की ही मूर्ती कोकणातील रत्नागिरीतील 5 पिंपळे जवळील विहिरीमध्ये आहे असं सांगितले. त्यानुसार कैलासवासी रामनारायणजी महाराज यांनी ही ती मूर्ती धुळे येथे आणून प्राणप्रतिष्ठा करून बसवली आहे. तसेच रथकरिता राजस्थान येथून उत्तम कारागीर आणून कैलासवासी बाबूलाल अग्रवाल यांनी रथाची स्थापना केली. त्या रथात मूर्ती बसवून रथोत्सवाची सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत प्रथम आरतीचा मान अग्रवाल यांच्या कुटुंबाला मिळतोय. प्रामुख्याने प्रथम आरती केल्यानंतर त्यानंतर रथोत्सवाला सुरुवात होते. बालाजीचे रथोत्सवाच्या निमित्तानं नवरात्रीचे संपूर्ण 11 दिवस रोज बालाजीचे वाहन निघतात. त्याच सायंकाळी 7:30 मोठ्या रथाच्या पहिल्या दिवशी आरतीचा मान अग्रवाल परिवाराला मिळत असतो. धुळे शहराला अग्रवाल परिवाराने मोठी संस्कृती दिली असून त्यामुळे एक मोठ्या उत्सवाची परंपरा चालू आहे. कमलनयन अग्रवाल रथ यात्रा बालाजीची गेल्या मागील 143 वर्षापासून चालू आहे. आमच्या वडिलांवर आमचे वडील दिल्ली रथाची देणगी शहराला दिलेली आहे. तसा मातीचा मान दर रात्र नवरात्रामध्ये 9 दिवस आणि आज एकादशी मोठ्या देवाने देवा प्रति प्रथम मातीचा समान अग्रवाल परिवाराचा आहे. ही आमची 8वी पिढी ही रथयात्राची रथयात्रा आमच्या 8 पिढीपासून करत आहे. जागर जनस्थानासाठी नागिंद मोरे, धुळे.